श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ ओम श्री दुर्गाय महा नमस्कार मंडळी मी प्रदीप कुलकर्णी नवरात्रीची पाचवी माळ देवीच्या कुठल्या रूपाचं पूजन करावं देवीला कोणत्या फुलांची माळ अर्पण करावी देवीला नैवेद्य कुठला दाखवायचा या दिवशीचा शुभ रंग कोणता अशी सर्व माहिती आपण बघणार आहोत शेवटी देवीचा मंत्र दिला आहे सोबत पठन करा आपल्या कुलस्वामिनीचं नाव कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी ललिता पंचमी आहे नवरात्रीचा पाचवा दिवस पाचवी माळ या दिवशी स्कंद मातेचं पूजन केलं जातं शुभरंग आहे हिरवा देवीला केळीचा नैवेद्य दाखवावा बेल पानाची माळ अर्पण करावी आणि ओम देवे स्कंद माताय नमहा या मंत्राचं पठन करायचं तसंच ललिता सहस्रनाम ललिता देवीचा मंत्र पठन करा दोन्ही आपल्या चॅनलवर आहे सोबत पठण करा नवरात्रीच्या पाचव्या माळेला स्कंद म्हणजेच कुमार कार्तिकेय यांची माता स्कंद माता हिचं पूजन केलं जातं स्कंद मातेविषयी थोडंसं जाणून घेऊया स्कंद माता ही कुमार कार्तिकेयची माता संबोधली जाते एकदा कार्तिकेयला इंद्रानं मुद्दाम चिडवण्यासाठी बोलले की की तू शिवपार्वतीचा मुलगा नाहीस त्यामुळं कार्तिके दुःखी झाली आणि मग ते रुसून बसले मातेला कसं आवडेल की आपलं बाळ दुःखी आहे माता तत्काळ सिंहावर प्रकट झाली ती स्कंद मातेच्या रूपात आणि तिने लगेच आपल्या पुत्राला म्हणजेच कार्तिकेला उचलून आपल्या कुशीत घेतली मातेचे हे जे रूप आहे याला म्हणतात स्कंदमाता हे प्रेम वात्सल्याचं मातृत्वाचं रूप आहे नवरात्रीच्या पाचव्या माळेला मातेच्या याच रूपाची पूजा केली जाते ही सर्व विश्वाची जननी आहे आपण सर्व तिचे पुत्र आहोत म्हणूनच पाचव्या दिवशी स्कंद मातेचं मनापासून पूजन करा स्कंदमाता ही चतुर्भुज आहे तिच्या दोन हातामध्ये कमळ एक हातामध्ये वरमुद्रा म्हणजेच आपल्या भक्तांना ती आशीर्वाद देत आहे आणि एका हातानं कुमार कार्तिकेला तिने उचलून धरलं आहे सर्व मनोकामना पूर्ण करणारी भक्तांना चांगलं आरोग्य देणारी दीर्घायुष्य देणारी स्कंदमाता देवी सिंहारूढ आहे ती सौर मंडलाची अधिष्ठात्री आहे आणि त्यामुळंच तिची भक्ती करणाऱ्याला एक तेज प्राप्त होतं देवी शौर्याची सोबतच दयेची देवी आहे या दिवशी मनोभावे देवीच्या या रूपाची पूजा करायची ओम देवी स्कंदमाताय नम या मंत्राचं शक्य होईल तितकं पठण आपण अवश्य करावं चला स्कन्दमाते मन्त्रा पठन करूया ॐ देवे स्कन्दमाताय नमः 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 ॐ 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 स्कन्दमाताय नमः देवेस्कन्दमाताय नमः ॐ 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 स्कन्दमाताय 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 नमः देवे स्कन्दमाताय नमः ॐ देवे स्कन्दमाताय नमः ॐ स्कन्दमाताय नमः ॐ स्कन्दमाताय नमः ॐ स्कन्दमाताय नमः ॐ देवे स्कन्दमाताय नमः ॐ देवे स्कन्दमाताय नमः ॐ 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 स्कन्दमाताय नमः